哟श्यामच्या लालीला चुडिया पाहिजे, तुला काय आला चुडिया? हाय ना, कसा जळतोय बघा ना, ना चांगला होता विचार कोणता, काय एक एकाचे दिवस भरले होता, काय करायचं? कसा होतो रे खुश? होय काळा होता का गोरा होता रे? ओय गाड्या हो, तुम्ही बघितला का पण नेमकी कसा होता ती? सांगा बरं, बघितला असला तर. मला म्हणायचंय ते खैस आहे ना, मळ खातो पण कसं खातो? डायरेक्ट खातो का पण लचक तोडू तोडू खातो? हा बाबा सांग ना. ए ग बसा, त्याला नका घाबरू. श्यामे कसा आहे रे खैस, कसा आहे? हा हाय ना, तुले वीत वाने रे, तुला भूत दिसते कसं दिसते? आयला सांग ना कसा होता खैस, सांग ना खैस. अरे लई मोठा खैस होता त्याने, तुम्हाला सांगतो, मड्यामध्ये असा हात घातला आणि त्याचं तंगडं मोडलं त्या मड्याचं आणि आपण कशी कोंबडी खातो का अशी तशी कोंबडी खाते. बाबा बाबा खैस लईच आवड आहे बाबा. आईला माझी शिकारच करतो राहतो मासच्या. आईला ह्यो खैस ओळखायचा तरी कसा? हा खैस आहे ना, कुणी पण असू शकतो, गोट्या असू शकतो, भीमे असू शकतो, संतोषराव असू शकतो, नाही तर गोट्या भावड्या कुणी पण असू शकतो गावामध्ये. हा सांगू शकत नाही कुणी कोणाच. तुम्हाला एक सांगतो बुवा की आपल्यापैकी ना गावामध्ये कोणी एक खैस असू शकतो. अरे तो असा तसा माणसं नाही खात, मुळा सकट खातोय त्याच्या ना, त्याच्यामुळे कोणी याच्याकडे अजिबात खायसाकडे जाऊ नका, त्याच्या नादी बी लागू नका, गावात कोणी बी खैसा असू शकतो. मटण खायचा नाद आणि पायवर भावडा श्यामे तुला काय वाटते कोणत खैसे? मला तर वाटत ना भाऊ तुला पण खैसे. आमचा
अगं तू ना काय श्याम याचा नंबर आहे तुला काय तोच दिसतो का मला नाही खायचं उतर घे उतर घे तुला म्हणतो यार तू मला दोघ अंडा म्हणलोय गाच पाणी हो इथं काय करतात गावात खैस सुटलाय नाही इथं बोंबळ खैस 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 वाघरी खैस खैस काय ग खैस अगं मला तरी काय माहित खैस म्हणजे काय पण मला दादा म्हणला होता गावात कुणाच्या जवळ जाऊ नको कुणाला भेटू पण नको मस्त तू काही शाळा जवळ जायची नाही गप्पे काही पण नको बोलू पहिलं खैस म्हणजे काय ग अगं खैस म्हणजे म्हणतात माणसाचं रक्त प्यानारा माणसं खाणारा याला खैस म्हणतात बाई काय खरं रे आता ताई ऐक ना तुला माझं नेहमी सारखं काम नाही माहिती आहे मला श्यामेलाच बोलवायचं असेल हा करशील ना तेवढं का हा कोण आहे काय तेच दिसते श्यामे दिसते श्यामेचे ना तो तिथंच काम करतय यार लागले त्याला यार यार लागले आणि करतोय चल बरं जाऊन बघू चल हॅलो काय आयला तुमच्या लयाचं असतं रे बाया माणसाचं अरे तेच बघतोय ना घालतोय ना आय हा दे ठेवून आयला कुणाला तरी चुनाला आवाज लागत राव संतोष राव ऐक ना आता सामने सांगितल्यापासून ना मला लय भ्या वाटतंय राव तुला जसं भ्या वाटत तसं मला पण भ्या वाटतं भाऊ अरे गावात कुठं गेलं ना माहिती तेच बाकी येतं सारखं त्यो श्यामे म्हणला मी पण खैस असू शकतो भाऊ आलं ना म्हणले हा आम्हाला ठरव खैस आणि ठेव उलट झाडाला टांगून वटवा गळा आणि बोलू नको तू जा तिकडे यायच्या अगदी ना ए बोलू नको ए काय झालं यायच्या अगदी तू कधीपासून खायला लागलो बघ आता ह्याला मी खैस वाटतो का काय दोन हजार दी दोन हजार दी सोड मला आता घावला का नाही गाडी येऊ लाल आयला ताडी गे आयला कुणाच तरी वाट बघत असताय बघ का नाही पण नक्की नाही ना श्यामेची वाट बघत असणार बरं हा श्यामेचीच वाट बघत असते किती उशीर झालाय बाई अजून येणार तू त्याला सांगितलं का ग बरोबर मग मी सांगितलं त्याला नाही काही पटकन
तू सांगितलंस ना सन त्याला बरोबर काय तुम्ही तुमचं घ्या बघून दरवेळेस महाराज काय बोलते खडूस थांब आता येऊ द्याला सांगतेस बरोबर खैसे बाबा खैस हयो पळे गाव बंद आहे कोण आहे तुम्ही हा म्हणजे हा रस्ता कुठे जातो हा रस्ता इथेच असतो पण तुम्ही कोण आहेत ते महत्वाचं नाही मला तुझं नाव कळेल का लाले इकडे पटकन लाले तुझा काय म्हणते गावात पण तरी आलाय तो माणूस खैस कंपाय ते होय काय ग लाले लाले थांब अरे मी मी श्यामी हबक हबक हे बघ हे बघ तुला तर मी आता अशीच झोडून काढीन ना अगे अगे काय लाले तू अगं मी चेष्टा केली तुझी चेष्टा घाल चुलीत ए थांब ना लाले ए ऐक ना मग ऐक नाही अरे तो म्हणले ना का तिकडे खायचा धरलं चिमरावच्या मला आता पळ ओकूत मला नाही बोलायचं सांग रे ताई मी जर साईडला सांगित केलं असतं तुमचं झालं पण असत माहिती का लाले तिकडून तुझा भाऊ येतोय दांडे घेऊन तो बोलील काय तो कांडच केला असते मी ते जरा झाले बरं झालं ते आले फुटकन संते आहे ना कधी हाताला घावत नाही बरं का खैस म्हणू म्हणू किती इन्कम दिली पाहून आपण पाहू मोजून आईला 1500 रुपये दिले सांगते मी भेटला ना तिथे चोप मी काय आता खैसाय बाबा सोडू नका तुम्ही तू मी मित्र राव आयला मलाच घाबरतो का हा तू एक लंगुटी यार जाऊ दे मर्दी ये बस खाणार नाही ना बापा आता तुमच्या बायको शपथ माझ्या बायकोची शपथ तुला एक सांगायचं होतं राव काय त्या खायसा पाहिजे ना मी ढोंगड्यावर काटे खाल्ले राव मी पण खाल्ले तू खाल्ले कंबर सुचलंय मग आणि ऐक ना त्या दिवशी बसून वाट्यापाशी ना पहिल्यांदी तू मोठी निवडला खैस खैस त्या दिवशी मी तिथून चाललो होतो म्हणजे तू आता का आणि एवढीशी गोष्ट तर मोठी करून सांगितली मग मार खाल्लाय का नाही मी मोकार मग तुझ्यामुळे मी बी खाल्ला ते खायचा पाहिजे बैल मंडळी
तुम्ही असं छोटी गोष्ट मोठी करून कोणाला सांगू नका. नमस्कार मंडळी, तुम्ही आमचा कार्यक्रम पाहतच असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा तुमच्या आवडीचा कार्यक्रम मराठी बिलंड.